श्रेयाज. तर आज मम्मी बनवणार आहे कोलंबी भात. तर आज त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण बघूया कसं बनवतात कोलंबी भात. काय म्हणतो चिनू? चिनू पण आलेला आहे आमच्या सोबत. काय काय लागणार आहे मम्मी? काय काय लागणार आहे ह्याच्यासाठी आपल्याला? ह्यासाठी मी 3 कांदे घेतले, तयारी करून ठेवली मी अगोदरच. 3 कांदे चिरून ठेवलेत, 2 टॅमॅटो, 2 बटाटी आणि हे इथे कोलंबी मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी हळद, मीठ, मसाला आणि वाटणामध्ये 3 मिरची, लसूण, कोथिंबीरचं वाटण ह्याला लावून ठेवलेलं आहे. आणि दुसरं वाटण इकडे ठेवून दिलेलं आहे. हे बघा. आता आपण बनवायला सुरुवात करूया. आपलं तेल गरम झालेलं आहे. तुम्ही कोलंबी टाकतो. एक एक फ्राय करून घ्यायचं. टेस्ट जरा वेगळी लागते, छान लागते खायला. कोलंबीची फ्राय करून घ्यायची आपल्याला. एक एक फ्राय करून झालं का मग दाखवते तुम्हाला भात कसं करायचं. मी आता बनवते. आता मी 2 चम्मच इतकं तेल टाकते. 2 नाही, 1.5 चम्मच इतकं तेल टाकते. कुकर गरम झालेला आहे आपला. तर मी आता अगोदर कांदा शिजवून घेणार आहे तेलावर छान असं. कांदा लवकर शिजावं म्हणून मी त्यामध्ये टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. कांदा शिजून घ्यायचा आपल्याला. मी झाकण ठेवतो त्याच्यावर. कांदा शिजून आता कांदा छान शिजलेला. याच्यामध्ये आता टाकायचं आपण वाटण. टाकायचं आता आपल्याला. ह्याच्यामध्ये वाटण टाकते. हे बघ, वाटण पण छान शिजवून घ्यायचं तेलावरती आपल्याला. वाटण शिजेपर्यंत आपण आता 2 टॅमॅटो आहेत, ते टॅमॅटो पण टाकायचे सोबतच. हे बघा. वाटणाने टॅमॅटो शिजवून घेऊया आपण. मी हा 1 कप घेतले. हा 1 कप आणि एवढा अर्धा तांदूळ घेतले. ते बघा तांदूळ
या घरचेच तांदूळ आहेत, कोलम तांदूळ आहेत. ह्याच्याने मी बिर्याणी बनवणार आहे, कोलंबी भात बनवणार आहे. पुलाव वगैरे मी ह्याच्यानेच बनवते. तुम्हाला मी दाखवेल ह्या भाताचाच पुलाव कसा करायचा तो. मग ते धुवून वगैरे ठेवून देते. हा बघा कप, हा 1 कप आणि अर्धा कप. हे छान शिजून झालेलं आहे. आता आपण टाकूया मसाले. आणि हा पुलाव मसाला एकदम साधा सोप्पा आहे, पटकन होतो. कोलंबी भात सॉरी पुलाव नाही. नक्की ट्राय करून बघा. आणि आमच्या चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये काय करायचं, हा घरचा मसाला आहे, हळद आणि हा शाही बिर्याणी मसाला. हे 3च वस्तू वापरणार आहे. ह्या 3 वापरून खूप छान तुमच्या घरचा मसाला तुम्ही वापरू शकता. हा आमचा पोळी मसाला आहे, मी 1 चम्मच इतका टाकते. आणि अर्धा चम्मच इतकं हळद. हे अंदाजे टाकते मी पुलाव मसाला. परत छान परतून घ्यायचे आपल्याला. वा, मसाल्यांचा वास अरोमा खूप छान येत आहे मसाल्याचा. असं टाकत झालंय. कोलंबी भात करायची, बिर्याणी पण छान लागते. पण तुम्हाला लास्ट मी एक सिक्रेट टिप्स सांगणार आहे, जसं बिर्याणीची याला टेस्ट सारखं येईल आणि स्मेल पण. तरी पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तुम्हाला जर बिर्याणीसारखं टेस्ट आणि स्मेल हवी असेल तर त्यासाठी काय करणार हे शेवट मी दाखवणार आहे. मी तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता मी टाकणार आहे बटाटी. पॅटोटो टाकते. आणि आपण जी कोलंबी फ्राय करून घेतली ती बघा, कोलंबी फ्राय केलेली ती टाकायची आपल्याला. आता ह्या काय ह्याच्यामध्ये ती सगळं कोलंबीच टाकते मी. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपण त्याला राईस टाकूया. या हा कप मी 2 कप पाणी टाकणार आहे. बघा मी तांदूळ छान मिक्स करून घेतलं आहे मसाल्यांमध्ये, शिजवते. 2 कप इतकं आता पाणी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. 2 कप इतकं पाणी टाकते. जास्त पाणी टाकू नका, नंतर खिचडी होती. तुम्हाला जर थोडं सॉफ्ट असेल तर तुम्ही करू शकता, अजून पाणी ॲड करू शकता. पण मी सुटसुटीत करणार आहे. आता आपण त्याच्यावरती आता मीठ टाकायचं आपल्याला. अगोदर आपण मीठ टाकलं आहे कांदा शिजताना, त्याच्यामुळे आता जरा टेस्ट करून बघूया आपण बरोबर आहे का मसाले वगैरे त्याच्यानुसार. तर मीठ टाकूया. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपला कोलंबी भात तयार होईल. पटकन हा की झाला की नाही पटकन तयार कोलंबी भात. पटकन होताना छान टेस्ट लागते. आणि रेस्टॉरंटसाठी तुम्हाला टेस्ट हवी असेल बिर्याणीसारखी स्मोकी फ्लेवर, तर ते काय करायचं पण तुम्हाला ट्रिक्स दाखवणार आहे मी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघत राहा. मी टेस्ट करून बघितलं, मी थोडंसं कमी आहे, जास्त नाही, फक्त थोडंसं कमी आहे. वरून मीठ टाकते. बाकी सगळं परफेक्ट आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तुम्ही घरचा लाल तिखट मसाला जास्त वापरू शकता. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर मग 1 ते 1.5 चम्मच टाकू शकता. आम्ही तसं तिखट खात नाही म्हणून 1च चम्मच टाकला आहे. तर तुम्ही 1 चम्मच इतका 1.5 चम्मच इतका लाल तिखट टाकू शकता. आता मला कुकरला झाकण लावून घेते आणि मग 3 शिट्ट्या काढते आणि तुम्हाला दाखवते कसं झालं आपला कोलंबी भात. हे बघा मी झाकण लावून ठेवलेलं आहे. आता आपल्याला त्याचे 3 शिट्ट्या काढूया. 1, 2 किंवा 3 शिट्ट्यामध्ये होऊन जाईल. तुम्ही हिशोबाने करा. चला आता भेटूया आपण नंतर. माझ्याकडे कोळसा आहे, कोळसा आपल्याला पेटवायचा आहे. कोळसा पेटलाच तर त्याचा आपल्याला स्मोकी फ्लेवर कोळशाने द्यायची. आपल्याला बिर्याणी झाल्यानंतर त्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आपल्याला. आपला कोळसा आहे बघा गरम झालेला आहे. थोडंसं तूप टाकते. तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता किंवा बटर, मला जे पाहिजे ते. मी तूप टाकते आणि आपल्याला बघा धूर येत आहे. तर मी झाकण लावून ठेवते. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर खूपच स्मोकी फ्लेवर होईल. कमी ठेवायचं. हे बघा आपला कोलंबी भात झालेला आहे रेडी. हे बघा किती मस्त आहे, सुटसुटीत झालेला आहे. थोडं सांगणार नाही ना,
घरच्या भाताचा केलेला आहे. आता तुम्हाला मी सिक्रेट ट्रिक सांगते कसं करायचं ते. आणि बिर्याणीचं स्मोकी फ्लेवर यावा म्हणून, टेस्ट यावा म्हणून